अनंत प्या, आनंदी रहा। कोकणातील महिलांच्या असलेल्या तनिष गृहोद्योग अंतर्गत बनवण्यात येणाऱ्या खोबरावडीला मोठा प्रतिसाद मिळत आहे। विविध प्रकारच्या खोबरावडी या गृहोद्योग मार्फत बनवल्या जातात। या छोट्या उद्योगातून महिलांच्या हाताला रोजगारही मिळत आहे। पाहूयात। मुंबई गोवा महामार्गालगत गोव्यावरून मुंबईकडे जाताना झाराप 0 पॉईंटच्या पुढे समोर 500 मीटर अंतरावरती श्री भावाई मंदिराकडे जाणाऱ्या मार्गाच्या बाजूला हा तनिष गृहोद्योग आहे। वेंगुर्ला वजराड येथील आकांक्षा नितीन चव्हाण या महिला हा निकिता काजू हाऊस अंतर्गत तनिष गृहोद्योग चालवत आहेत। या ठिकाणी सुमारे 10 महिला काम करतात। विशेष म्हणजे यांनी बनवलेल्या खोबरावडीला मोठा प्रतिसाद मिळत आहे। इथे हा तनिष गृहोद्योग हा महिलांसाठी चालू केला आहे आणि आम्ही इथे पूर्णपणे महिलांना रोजगार चालू करतो। पूर्णपणे इथे सगळ्या महिलाच आहे। तसेच आम्ही इथे पूर्णपणे आपल्या कोकणातला जो नारळ आहे त्या नारळावर पूर्ण फोकस केलेला आहे। त्या नारळाच्या आम्ही 7 ते 8 प्रकारच्या वड्या किंवा खोबरा काजू लाडू अशा प्रकारचे आम्ही इथे सर्व प्रकार बनवतो। आमच्या गृहोद्योगचं नाव तनिष गृहोद्योग आहे। तसंच आम्ही हा 2019 मध्ये चालू केला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही थोडासा मध्ये कोरोनाचा काळ गेला त्यामुळे जरा कमी प्रमाणात झाला आणि त्याच्यानंतर आता हळूहळू हा उद्योग चालू होतोय। ते लोकांचा प्रतिसाद मिळत आहे। आम्ही हा नारळ इथला कोकणातलाच नारळ आम्ही वापरतो। हा नारळ आम्ही बांध्यावरनं घेतो, इथून कोकणातला किंवा इथून कुडाळमधनं घेतो आणि तो आपल्या इकडचा जो नारळ असतो हा भरीव असतो त्यामुळे त्याचं आउटपुटही आम्हाला चांगल्या प्रकारे मिळतं। आणि हा नारळ आम्ही पहिल्यांदा किसून घेतो, मसनीवर किसलं जातं हा नारळ। त्याच्यानंतर तो गुळाचा पाक करून आम्ही त्याच्यात तो शिजवून घळते तो पाक घट्ट करून त्याची वडी बनवली जाते। आता आमच्याकडे ही मेन म्हणजे आहे ही गुळाची खोबरावडी, हा गुळाच्या पाकात बनवली जाते। त्याच्यानंतर ही मँगोची वडी, हे मँगो पल्प वापरून ही बनवली जाते। आमच्या इथे कोकणात मेन म्हणजे मँगो हा आपल्या कोकणाचा राजा आहे आणि खासियत मँगोची मानली जाते त्यामुळे हा मँगोवर पण फोकस केलेला आहे। त्याच्यानंतर ही काजू खोबरावडी आहे। काजू पण आपल्यावर ते भरपूर प्रमाणात होतो त्यामुळे काजू आणि खोबरा हे घालून ती बनवलेली आहे। त्याच्यानंतर ही साध्या नारळाची वडी ही सगळीकडेच ऑलरेडी घरगुती बनवली जाते त्याच्यामुळे ह्याची पण डिमांड वाढलेली आहे म्हणून ही पण केली आहे। त्याच्यानंतर ही गूळ आणि खोबरा आणि काजू अशी हे तिन्हीची मिक्स करून केलेली आहे। ही गुळाचीच आहे। ही जे मोठा जार आहे हा 1 किलोचा जार आहे। त्याच्यानंतर ही पॅकेट आहे, ही अशी पॅकेट बनवते ही पण गुळाचीच आहे। त्याच्यानंतर हा मेन म्हणजे हा गुळाचा लाडू आहे। हा गुळाचा लाडू त्याच्यात तीळ शेंगदाणा कूट असं वगैरे घालून हा लाडू बनवला जातो। वाढवूया कोकणच्या स्वादाची गोडी थोडी थोडी घेऊन संगे तनिषची खोबरावडी। माझ्या काजू फॅक्टरीचं नाव निकिता काजू फॅक्टरी आहे। माझी फॅक्टरी वजराडमध्ये आहे। साधारण 2008 मध्ये आम्ही सुरू केली आणि सुरू केल्यानंतर 10-12 वर्ष झाल्यानंतर स्वतःचं आउटलेट पाहिजे म्हणून आम्ही ह्या महामार्गावर आउटलेट स्वतःचं सुरू केलं। त्याच्यावर आम्ही ज्यावेळी मार्केटमध्ये माल आम्ही घेऊन जात होतो आणि स्वतः मी मार्केटिंगचं ट्रेडिंग करायचो मालाचं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आम्ही हे खोबरावडीचं प्रोडक्ट बनवलं तर ह्याला सेल आहे। मग आम्ही हे महिलांसाठी इथे आम्ही खोबरावडीचा उद्योग सुरू केला। मग इथे आमची मिसेस एक पूर्णपणे हे महिलांना रोजगार देते। साधारण महिला 8 ते 10 महिला इथे काम करतात। आमच्या काजू फॅक्टरीमध्ये नाही म्हटलं तरी 15 ते 20 महिला काम करत आहेत। आम्ही साधारणपणे 30 ते 35 महिलांना रोजगार देतो आहे। इथे साधारणपणे आम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा म्हणून इथल्या शेतकऱ्यांकडचाच नारळ आम्ही खरेदी करतो त्यामुळे चांगला शेतकऱ्यांना भाव मिळतो। आम्ही त्याचे व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट बनवतो। प्रोडक्ट बनवल्यामुळे त्या प्रोडक्टला किंमत मिळते। ज्यावेळी खोबरावडी मार्केटमध्ये घेऊन गेलेलो त्यावेळी म्हणजे दुकानदार बोलायला लागले तुमच्या हाताला चव आहे तुमच्या मिसळच्या, मग तुम्ही आणि काहीतरी बनवा। त्यामुळे आम्ही आणि खोबरावडीमध्ये आम्ही 5-6 प्रकार बनवले। पहिली गुळाची बनवली, गुळाची बनवल्यानंतर आम्ही काय कोणाकडे शिकायला गेलो ना, आम्ही रेसिपी तयार केली आणि 1 वर्ष झाल्यानंतर आम्ही शॉप सुरू केल्यानंतर इथे कोरोनाचा प्रॉब्लेम, कोरोनामध्ये 2 वर्ष थांबल्यानंतर
आम्ही हे बाकीचे प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये रेसिपी करायला आम्हाला 6 ते 7 महिने गेले. त्याच्यानंतर आमची चांगली रेसिपी केल्यानंतर आम्ही मग मार्केटमध्ये गेलो. ग्राहकांना विशेष म्हणजे आता जे चाकरमानी येत आहेत त्या चाकरमान्यांना आम्ही सांगू इच्छितो की जे कोकणात जे प्रोडक्ट बनवत आहेत ते आम्ही इथे बनवतो आहे. इथल्या नारळापासून बनवतो. त्या नारळापासून बनवून त्याला वेगळी चव आहे आणि तो आमचा माल चाकरमान्याने चाकून बघावा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.